बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आतापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात. त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे पुण्यावरनं आलेले आहेत सुहास फडतरे आणि माधव फडतरे. हे दोघे चुलत भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ. तर त्यांनी गेल्या वर्षीच नर्मदा माईची 3,500 किलोमीटरची पायी परिक्रमा पूर्ण केली. त्यांच्या अनुभवाविषयी आपण त्यांच्याबरोबर आज गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी नेहमी रिक्वेस्ट करतो की मला करायची आहे तुम्हाला, की आपल्या चॅनलवरचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जेव्हा व्हिडिओ बघत असतो तेव्हा खाली एक बटन असतं सबस्क्राईब म्हणून, ते दाबायचं. त्याच्याखाली एक बेल आयकॉन असतो, तो तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तो बघता येईल. तर ते महत्त्वाचं आहे. तर सबस्क्रिप्शन तुम्ही आठवणीने करा. दुसरी गोष्ट अशी आहे, मी चॅनलवर एक आता आपल्या स्क्रीनवर QR कोड देणार आहे. ज्यांना आपल्या चॅनलला मदत करायची ते QR कोड स्कॅन करून आपल्या चॅनलला मदत करू शकतात. तर आपण दोघांचं स्वागत करूया आपल्या भारत भ्रमंती चॅनलवर. दादा, तुमचं दोघांचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नमस्कार. नर्मदे. तर तुम्ही कोणत्या कोणत्या तारखेला नर्मदा परिक्रमा सुरुवात केली ते साधारण सांगा, आणि तुमची स्वतःची पहिली थोडक्यात ओळख द्या प्रेक्षकांना. तुम्ही काय करत होतात पहिल्यांदी? पहिलं तुम्ही सांगा, मग तुम्ही सांगा. मी सुहास विनायक फडतरे, पुण्याला राहतो. मी बँकर आहे आणि मी आत्ता 2024 मध्ये जानेवारीमध्ये रिटायर झालो. माझी फॅमिली, मिसेस आणि मुलगा माझ्या फॅमिलीमध्ये आहे. बरोबर. आणि रिटायर झाल्यानंतर नोव्हेंबर 16ला आम्ही नर्मदा परिक्रमेला आम्ही पुण्यातून निघालो आणि 18ला परिक्रमा उचलली. बरोबर. आता तुम्ही सांगा तुमच्याबद्दल. नमस्कार, मी माधव फडतरे. माझी भोसरी MIDC मध्ये स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिट होतं एवढ्यासाठी की मी ते 2024 एप्रिलमध्ये मी माझी कंपनी बंद केली आणि मग ऑक्टोबर 2024 मध्ये आम्ही परिक्रमेसाठी निघालो. तर परिक्रमेला निघायचं किंवा परिक्रमा करायची हे तुमच्या कसं काय, म्हणजे डोक्यात का आलं, काय कारण घडलं त्यासाठी? महाराष्ट्रातून जगन्नाथ कुंटे खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व, ज्याने 3-4 वेळा नर्मदा परिक्रमा केली होती. नंतर प्रसिद्ध चितळे मैया, चितळे दाम्पत्य, त्यांचे व्हिडिओवरून आम्ही त्यांचं नर्मदा परिक्रमेचं वर्णन ऐकलं. वालावलकर म्हणून मॅडम होत्या. अशा अनेक लोकांचं, आणि सुहास लिमये म्हणून होतं, त्यांचे मी प्रत्यक्ष भाषण ऐकलं. आणि ज्यावेळी यांचे अनुभव प्रत्यक्ष ऐकले किंवा त्यांनी जी लिहिलेली पुस्तकं आहेत ती ज्यावेळी वाचली, त्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यात त्यांना खूप आध्यात्मिक आणि अलौकिक असे अनुभव आले. उदाहरणार्थ, नर्मदा मैया प्रत्यक्ष कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला दर्शन देते, किंवा महाभारतातला जो अश्वत्थामा आहे तो सुद्धा आपल्याला तिथं, जर आपलं नशीब चांगलं असेल, थोर असेल, तर तोही आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात भेटतो. तर हे जे सगळं आहे, आणि त्या याच्यातून वाचनातून तिथलं जे वर्णन निसर्गाचं आणि तिथल्या लोकांचं जे आदरातिथ्य आणि जी सेवाभाव आणि श्रद्धा, हे जे ऐकलं, त्यावेळी असं लक्षात आलं की
हे अनुभव आपण सुद्धा घ्यायला पाहिजेत, कारण आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये राहत असतो आणि त्यामुळे मी असं ठरवलं की हे आपण एकदा तरी आयुष्यात ही एकदा नर्मदा परिक्रमा पायी करायची हे निश्चित केलं. फक्त मध्ये बराच काळ आणि मी नोकरी करत असल्यामुळे मला ते शक्य नव्हतं. जसा मी रिटायर झालो त्यानंतर मी लगेच माझा भाऊ माधव फडतरे यांच्याबरोबर आम्ही दोघांनी ठरवून नर्मदा परिक्रमेला आम्ही जायचं ठरवलं. बरोबर. माधव सर, तुमच्या बाबतीत काय घडलं, कसं? मी 2009 सालापर्यंत चिंचवडला राहत होतो, कारण कंपनी माझी भोसरीत असल्यामुळे मला चिंचवडला राहणं सोयीचं होतं. 2009 मध्ये मी पुण्यामध्ये शिफ्ट झालो. त्याच्यानंतर माझ्या वाचनामध्ये सुहास लिमयेंचं पहिल्यांदा पुस्तक आलं आणि मग जगन्नाथ कुंट्यांचं. त्यावेळेला जरा त्याच्याकडे एक वेगळा, कारण आम्ही कॉलेजमध्ये असल्यापासून युथ हॉस्टेल बरोबर ट्रेकिंगचं आम्ही युथ हॉस्टेल बरोबर खूप प्रमाणात केलेलं आहे. म्हणजे मी एव्हरेस्ट बेस कॅम्प युथ हॉस्टेल बरोबर 2 वेळा केलेला आहे. कैलाश मानसरोवर, आदि कैलाश किंवा गिरनारची परिक्रमा 5-6 वेळा असं, आणि सिंहगड म्हणजे सह्याद्रीमधले बहुतेक सर्व किल्ले आम्ही पालथे घातलेले आहेत. त्यामुळे ट्रेकिंगची आवड ही होतीच. आणि याच्यामध्ये जरा एक वेगळं थ्रिल आहे, असं एक म्हणजे आध्यात्मिक तर त्याला बेस आहेच आहे, पण 3,500 किलोमीटर हे आपल्या दृष्टीने एक खूप मोठं आव्हान आहे असं एक मनाशी आल्यामुळे आपण प्रयत्न करून बघायला हरकत नाही असं वाटून तो जाण्याचं आम्ही म्हणजे मनाशी पक्क केलं. मी एप्रिल 2024 मध्ये कंपनी बंद केली. त्याच्या अगोदर साधारण 2007-08 पासनं मी दरवर्षी म्हणजे दिवाळीच्या नंतर परिक्रमा सुरू होते. दरवर्षी मी ओंकारेश्वराचं बुकिंग करून ठेवायचो रेल्वेचं. पण आमच्या कंपनीमध्ये माझा अमेरिकन कंपनीशी आमचा एक्सपोर्टचा बराच बिझनेस होता. नेमकं त्याच वेळेला त्यांचं काही ऑर्डर नेमकी त्याच वेळेला यायची. आणि बरं, आमचं स्मॉल स्केल युनिट होतं, म्हणजे माझ्याकडे 4-5 लोक कामाला होती. पण त्यांच्यावर सोपवून मी एक्सपोर्टचा बिझनेस, आता तुम्ही बघा, मी आता 4 महिने येणार नाही असं करणं काही शक्य नव्हतं. त्यामुळे दरवेळेला चला आता काही यावेळेला जमणार नाही, आपल्याला मैयाचं बोलवणं नाहीये असं विचार करून दरवेळेला सोडून देत होतो. पण 2024 मध्ये जेव्हा मी व्यवसाय पूर्णपणे बंद केला, त्याच्यानंतर आता काही म्हणजे जी माझ्या दृष्टीने जे मेन हर्डल होतं ते पूर्ण झालं. म्हणजे आता काही त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता. मी सुहासच्या घरी 2024च्या गणपतीच्या दिवसामध्ये त्याच्या घरी आरतीसाठी गेलो होतो. तेव्हा मी त्याला विचारलं, अरे माझी जायची इच्छा आहे. आणि सुदैवाने आमच्या दोघांचं हे ट्युनिंग खूप चांगलं जमतं. आणि तो म्हणजे आमच्या भावंडांमध्ये त्याचं म्हणजे तो नक्की करू शकेल याची मला खात्री होती. म्हणजे मी करू शकेन का नाही माहित नाही, पण तो नक्की करेल याची मला खात्री होती. त्यामुळे त्याला म्हणलं, माझी जायची इच्छा आहे, तू येतोयस का? तोही म्हणला, मलाही काही प्रॉब्लेम नाहीये, जाऊ आपण. आणि तसं आमचं गणपतीच्या दिवसात ठरलं आणि आम्ही 15 ऑक्टोबरला पुण्यातनं निघालो आणि 16ला तिथं पोहोचलो. 17 तारखेपासून म्हणजे आमची परिक्रमा, म्हणजे पहिली ती मानधात्याची परिक्रमा केली आणि 18 ऑक्टोबरपासून आम्ही खऱ्या परिक्रमेला सुरुवात केली. बरोबर. जेव्हा तुम्ही दोघांनी ठरवलं परिक्रमेला जायचं, तेव्हा घरच्यांनी परमिशन दिली काय, कशी दिली? म्हणजे त्याच्यासाठी काय विशेष एफर्ट्स लागले की आरामात देऊन टाकले परवानगी, जसं खास करून आपल्या मिसेसनी तुमच्या दोघांचे? याच्यात असं मानलं जातं की घरच्यांचा विरोध पत्करून परिक्रमेला जायचं नाही. म्हणजे घरच्यांची जर परवानगी असेल तर तुम्ही जायचंय, असं एक अलिखित नियम आहे. आता कसं झालं की माझी जी पत्नी आहे ती माझ्यापेक्षा जरा जास्त सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असते. त्यामुळे ही ते नर्मदा परिक्रमा किंवा एकूण आध्यात्मिक जे पॉडकास्ट असतात किंवा हे असतात रील्स, तर ते बघत असते आणि ती सांगत असते. आणि तिला त्यामुळे त्याची आवड निर्माण झाली आणि तिलाही म्हणजे इच्छा होती की आपण नर्मदा परिक्रमा करावी. पण ज्यावेळी मी आणि माधव दादा ज्यावेळी ठरवलं की आपण जायचं, तर त्यावेळी मी तिला म्हणलं, तूही चल आमच्याबरोबर, तुझीही होईल, म्हणजे आपण तिघेही जाऊ. तर पण अशी एक गोष्ट आहे की मी आणि माझा भाऊ माधव दादा
ते आमचं चालणं वगैरे जरा बऱ्यापैकी, म्हणजे माझी नाही एवढी, पण माधवची चालण्याची कपॅसिटी खूपच जास्त आहे, माझी तेवढी नव्हती. तर ती म्हणली की तुमच्याबरोबर मी जर आले तर तुमच्या चालीने मी चालू शकणार नाही, तर मी जर आले तर तुमच्या परिक्रमेत खंड पडेल, तुम्हाला वेळ लागेल, त्रास होईल किंवा अर्धवट काहीतरी, तर मी काही येत नाही. तर असं करा, तुम्ही यावेळी जा, मी जरा थोडं माझी तयारी झाली शारीरिक आणि मानसिक की मी नंतर येईल, आत्ता तुम्ही जा आणि पहिल्यांदा ती परिक्रमा करा. म्हणून अशा पद्धतीने मुलांनी आणि पत्नीनी मला दोघांनी साथ आणि म्हणजे आनंदाने परवानगी दिली. तिला मी परत एकदा विचारलं, मी खरंच जाऊ ना, कारण किती वेळ लागणार होता काहीच माहित नव्हतं. 4-5 महिने लागतील, किती लागतील माहित नाही. तर 4-5 महिने दोघांनी मिळून फक्त घर सांभाळणं हे तसं म्हणजे कधी न पडलेली जबाबदारी त्यांच्यावर पडणार होती. सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या होत्या. त्यात मुलगा शिकत वगैरे असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पत्नीलाच बघायच्या होत्या. तर तिला मी शेवटचं विचारलं, तू नक्की आनंदाने मला म्हणतेस का मी आपलं हा ठीक आहे जा, असं नाहीये ना, नाही तर मी जाणार नाही. म्हणजे तू मनाने जर म्हणत असशील की तू जा, माझी परवानगी आहे, तरच मी जाणार. आणि मग दोघांनी परवानगी दिल्यावर मग मी माधवदादाला म्हणलं, अरे मी तयार आहे, आपण परिक्रमेला जाऊ. बरोबर. माधवदादा काय म्हणतील त्यांच्याबद्दल? मला असं वाटतं की घरच्यांची परवानगी आवश्यक आहे, हे तर बरोबरच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मैयाची परवानगी आणि मैयाचं बोलावणं. तिचं बोलावणं नसेल तर घरच्यांनी तुम्हाला जरी बळबळ बाहेर जायला म्हणजे जा म्हणून घराबाहेर काढलं तरी सुद्धा परिक्रमा होऊच शकत नाही. त्यामुळे माझ्या दृष्टीने मैयाचं बोलवणं मला इतकं तीव्र होतं की घरच्यांचं काही फारसं म्हणजे माझ्या दृष्टीने त्याच्यापेक्षा मैयाचं बोलवणंच इतकं मला स्ट्रॉंग होतं की मला काही तसा प्रश्न आला नाही. आम्ही निघालोच. म्हणजे बरोबर. काही परवानगी देताना काही अडचण नाही. बरोबर. परिक्रमेला जायचं ठरवल्यावर तुम्ही दोघांनी काही विशेष तयारी केली होती परिक्रमेला जाण्याची, की डायरेक्ट आपलं ठरलं आणि बॅगावरून निघाली, की काय चालण्याची तयारी केली किंवा काही सामानाची काय तयारी केली, असं काय तयारी केली विशेष? नर्मदा परिक्रमा करायच्या आधी आम्ही जे लोक म्हणजे आमच्या बँकेतल्या मॅडम होत्या, त्यांनी माझ्या आदल्याच वर्षी त्यांनी नर्मदा परिक्रमा पायी पूर्ण केलेली होती. त्यांचे अनुभव त्यांच्याकडून माहिती घेतली. नंतर माझे जे मित्र सुरेश जेरे म्हणून आहेत, तर त्यांनी 2दा-3दा केली होती परिक्रमा. तर त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली की नक्की आम्ही काय सामान न्यावं, किती सामान न्यावं, नर्मदा परिक्रमेला बूट घालावे, शूज घालावे का चप्पल घालावी का फ्लोटर घालावे. खूप वेगवेगळ्या लोकांची मतं थोडी वेगळी पडली. त्यामुळे आम्ही थोडे संभ्रमात पडलो. आणि चालायची प्रॅक्टिस मात्र करणं भाग होतं. माधवदादाचा प्रश्न नव्हता, रोज तो 15 किलोमीटर तसाही चालत होता, पण मला तशी सवय नव्हती. पण ज्यावेळी ठरलं की आता आपल्याला पुढच्या महिन्यात परिक्रमेला निघायचं आहे, त्यावेळी मात्र मी हादरलो. म्हणलं आपल्याला काही सवय नाहीये आणि आपण जर काहीच असं जर म्हणजे काहीच न चालता डायरेक्ट गेलं तर आपण माधवदादा बरोबर एकत्र चालूच शकणार नाही आणि तो सगळा गोंधळ होईल. तर आपल्याला जर चालायचं असेल आणि बरोबर करायची असेल तर आपल्याला प्रॅक्टिस चालायची केली पाहिजे. मग मी त्यावेळेपासून सुरुवात केली. शेवटचा महिना मी पहिल्यांदा 5-6 किलोमीटर, मग वाढवत 8 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि मग शेवटचे 3-4 दिवस फक्त, कारण पाठीवर सामान घेऊन साधारण 10-1 किलो पर्यंत आपल्याला चालायला लागतं परिक्रमेत, हे माहीत होतं. त्यामुळे ते शेवटचे 4 दिवसच फक्त मी 7-8 किलो आपलं पाठीवर सॅकमध्ये घेऊन आपलं मी चालायचा म्हणजे केविलवाणा प्रयत्न केला. तो काही फारसा म्हणजे पुरेसा होता असं मला कधीच वाटलं नाही. त्यामुळे म्हणलं आता काय होतंय माहित नाही, पण बाकी सगळी तयारी आम्ही विचारून काय काय कपडे न्यायचे आम्ही भरपूर जास्त तयारी करून गेलेलो होतो. म्हणजे जास्त सामान आम्ही वजनाचं घेतलं होतं, पण आम्ही तयारी पूर्ण विचारून आणि त्या विचारांती आम्ही हे सगळ्या गोष्टी आम्ही बरोबर घेतलेल्या होत्या. म्हणजे सगळ्याचे 3 सेट घेतलेले होते, औषधं घेतलेली होती, आम्ही व्हॅक्सिनायझेशन केलं होतं. म्हणजे कॉलरा, टायफॉइड याचं, की बाबा आपल्याला तिथं पाणी कुठलं कसं मिळेल आणि आपण आजारी पडलो तर आपली सगळी पंचायत होईल. म्हणजे परिक्रमा काही झालं तरी आजारी पडून आपण परत यायचं नाहीये, हे आमचं
पक्क होतं. त्यामुळे ते आम्ही केलं होतं. सगळी म्हणजे सगळ्या गोळ्या डॉक्टरांना विचारून आम्ही जातो, त्या सगळ्या गोळ्या आम्हाला ज्या साधारण लागतील त्या सगळ्या आम्ही घेतल्या आणि शेवटी श्री गणेशा करून आम्ही निघायचं ठरवलं. बरोबर. तुमच्या बाबतीत काय घडलं होतं? मला तसं चालण्याचं म्हणजे एकतर मनापासून आवड आहे आणि मी म्हणलं तसं युथ हॉस्टेल बरोबर महाराष्ट्रातले सर्व गड किल्ले पालथी घातलेले आहेत. परत मी कैलाश मानसरोवर परिक्रमा पूर्ण केलेली आहे, गिरनारची परिक्रमा 7-8 वेळा पूर्ण केलेली आहे, ह्याचं आपल्या पंढरीची वारी झालेली आहे. त्यामुळे मला चालण्याबद्दल मला पूर्ण खात्री होती, म्हणजे मला चालता येईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नव्हती. आणि मी तसं सुद्धा रोज कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 15 असे किलोमीटर मी रोज गेले अनेक वर्ष चालतोय. आणि तसं सॅक पाठीवर घेऊन जाणे हा काही फार मोठा माझ्या दृष्टीने प्रॉब्लेम नव्हता. अर्थात ते खोटं ठरलं. तिथं गेल्यानंतर प्रत्यक्ष परिक्रमा सुरू झाल्यानंतर भयंकर त्रास झाला. पण आधी असं वाटलं नव्हतं की एवढा, कारण कसं आहे ट्रेकमध्ये नॉर्मली आपण 1 ते 2 दिवस पाठीवर सामान घेऊन चालतो आणि तिथं कंटिन्यू 4 महिने आणि रोज दिवसभरातले 8 तास पाठीवर सामान वागवून जायचं, म्हणजे ते जसं वाटलं होतं तितकं काही सोपं झालं नाही. दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडनं सगळी औषधं घेतलेली होती संभाव्य लागू शकतील अशी. परत ते कॉलरा, टायफॉइड, हेपॅटायटिस बी या सगळ्याचं घेऊन गेलो होतो, इंजेक्शन्स वगैरे. त्यामुळे कपडे 3-3 सेट वगैरे असं सगळं घेतलं होतं. पण आमच्या असं लक्षात आलं बरं का की पुढं गेल्यानंतर म्हणजे थोडंसं म्हणजे परिक्रमा सुरू झाल्यानंतर ते म्हणजे अंगावरचा एक कपडा आणि दुसरा एक स्पेअर, ह्याच्या पलीकडं रुमाल सुद्धा आम्ही जेव्हा आम्ही ह्याला गेलो, यांचं कुठलं गाव नाही, रावेर खेडीला, तिथे मग तिथे गेल्यानंतर लेपाला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्ही आमच्याकडचा 3रा सेट होता रुमाला सकट आम्ही सगळं काढून टाकलं. आमच्याकडे दोघांच्याकडे औषधाचा एक सेट होता. त्याला म्हणलं तुझ्याकडचं तरी ठेव किंवा मी माझ्याकडचं तरी ठेवतो, एकच ठेवू आपण. एक सेट टाकून दिला. माझ्याकडे चपला एक्स्ट्रा होत्या, म्हणजे समजा बूट घातले तर चपलाचा एक सेट होतं, चप्पल सोडून दिली. आणि टॉवेल 2 होते, एक टॉवेल सोडून दिला. तर कारण 10 किलो वजन घेऊन कंटिन्युअस 8 तास रोज चालणं हे इम्पॉसिबल होतं. पण आमची म्हणजे सुरू झाली होती परिक्रमा. आता परिक्रमेमध्ये प्रवासातील तुम्हाला काही अनुभव आले असतील अविस्मरणीय असे, त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे पहिला दिवस समजा, पहिल्या दिवशी तुम्हाला कसं वाटलं, नंतर प्रवासात तुम्हाला काय अनुभव आले जे लक्षात राहण्यासारखे होते, त्याच्याबद्दल पहिलं तुम्ही सांगा, मग तुम्ही सांगा. आम्ही पहिल्या दिवशी आम्ही संकल्प सोडायला लागतो. आपण एखादं कार्य करतो त्यावेळी आम्ही संकल्प सोडला. आम्ही नर्मदेला हे केलं की आम्ही परिक्रमा इथं आलेलो आहोत, परिक्रमा आम्ही सुरुवात करतोय. आता तू आमच्याकडून जशी हवी तशी, पण आमच्याकडून ती परिक्रमा पूर्ण करून घे आणि आम्हाला बळ दे, कारण काही सांगता येत नाही, खूप मोठा प्रवास आहे. तर पहिल्या दिवशी आम्ही त्यामुळे 9-9:30ला तो संकल्प पूजा करून बरेच लोक, 700-750 लोक, त्या ओंकारेश्वरापासून आम्ही सुरुवात केली. तिथं त्या गजानन महाराज आश्रमात 700-750 लोक होते. ते सगळे एकदम निघाले. सुरुवातीला थोडी गर्दी होती आणि काय झालं, आम्ही थोडे उशिरा निघालो. तो संकल्प पूजा करून हे करून निघायला 9 वगैरे वाजले. आणि साधारण 1 तासाभराने आम्ही एका आश्रमात पोचलो. म्हणजे वाट ठीक होती, म्हणजे आम्ही आता ट्रेकिंग वगैरे केलेलं असल्यामुळे आम्हाला फारसं काही त्यात काही वाटलं नाही. तर लोक हळूहळू आपापल्या स्पीडने, आम्ही आपल्या स्पीडने चाललो होतो. एका आश्रमात पोचलो. आमच्याबरोबर 3-4 होते, बरेच लोक होते, त्यातले 3-4 आमच्याबरोबर राहिले. त्यांचा आणि आमचा स्पीड, आमची चर्चा या नर्मदा परिक्रमेविषयी वगैरे चालू होती, त्यामुळे आम्ही बरोबर राहिलो. तर त्या आश्रमात पोहोचल्यावर तिथल्या महंतांनी आम्हाला आल्या नर्मदेहर म्हणून म्हणलं की भोजन प्रसादी लेके जाओ, ठहरो. तर आम्ही विचार असा केला की आता आपण 1 तास झालाय, 10-10:30 वाजले, आता भोजन प्रसादी करायची म्हणजे
साधारण हे आता भोजन प्रसादी करायला सुरुवात करणार, 1 तास 1.5 तास जाणार, त्याच्यानंतर आपण जेवण करणार, त्याच्यानंतर थोडी विश्रांती घेऊन जाणार, म्हणजे पहिल्या दिवशीच आपलं 2-3 तास इथंच जातील. तर आम्ही असा विचार केला की आमच्याकडे थोडं सुरुवात असल्यामुळे थोडंसं खाणं होतं आमच्याकडे, थोडं थोडं तोंडात टाकलं आणि आम्ही म्हणलं इथून छान असं गरम गार असं पाणी होतं छान, तर ते आम्ही पाणी बाटल्या वगैरे भरून घेतल्या आणि म्हणलं आता आपण निघू इथून. त्या महंतांनी एकदा प्रयत्न केला आम्हाला थांबवायचा, पण आम्ही काही थांबलो नाही. आम्ही म्हणलं हम आगे जाके भोजन प्रसादी कर लेंगे. तर मग आम्ही तिथून निघालो आणि आम्हाला परिक्रमेला जायच्या आधीच 2-3 म्हणजे सगळ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही कोणालाही नाही म्हणू नका, कशालाही. म्हणजे चहा असू दे, भोजन प्रसादी असू दे, नाश्ता असू दे, बालभोग म्हणतात तिकडे त्याला, आपण नाश्ता म्हणतो, त्याला कशालाही नाही म्हणू नका. आणि आम्ही इथं पहिल्यांदाच हे सगळं माहिती असून सुद्धा आम्ही पहिल्या दिवशीच पहिल्या 1-2 तासातच नाही म्हणलं आणि आम्ही पुढे गेलो. आम्हाला त्यावेळी काय वाटलं, काही 1 तास तर झाले, आपल्याला काही भूक नाही, काही नाही. पुढे गेलो आम्ही आणि वाट आम्ही नदीच्या किनाऱ्याने आम्ही सगळ्यांनी धरलेली होती. काही लोक ज्यांना भीती, म्हणजे काही लोकांनी सांगितलं होतं की अरे तू खूप अवघड वाट आहे, तर ते लोक म्हणजे सडक मार्गाने ते गेले. आम्ही आपले नाही म्हणलं आपण नर्मदा मैयाची परिक्रमा करतोय, तर नर्मदा मैयाच्या साथीने आपण जाऊ, म्हणून आम्ही किनाऱ्यानेच चाललो होतो. आणि थोडं पुढं गेल्यानंतर तिथून असं ठिकाण आलं की पुढं सगळी दलदल, बाजूला मैया आणि गुडघाभर पाय तिथं रुतायला लागला. तर पुढच्या लोकांनी सांगितलं अरे इकडे येऊ नका, आपल्याला हे पुढे जाता येणार नाहीये, हा रस्ता पुढे नाहीच आहे. तर आता झाली पंचायत, आता मागं फिरायचं किती आणि जायचं कुठं. तर नर्मदे हर, आता म्हणलं तर तिथं एक परिक्रमेत असतं की जर तुम्हाला काही रस्ता सापडला नाही, अडचण आली, तर नर्मदे हर म्हणायचं आणि कोणाची तरी मदत किंवा कोण असेल तर बघायचं काय मदत मी देवा. तर सगळ्यांनी नर्मदे हर असं ओरडल्यावर डाव्या हाताला एक अशी उंच टेकडी होती जरा, आणि त्या टेकडीवर असं पडकस असं झोपडं, म्हणजे असं बांधकाम असलेलं असं स्ट्रक्चर तिथं होतं. आणि तिथून आवाज आला नर्मदे हर. आम्ही विचारलं अरे मैया जी, इधर रास्ता नहीं है, कीचड़ है सब, नहीं जा सकते आगे, किधर से रास्ता किधर से. तर त्यांनी आम्हाला गाईड केलं की तुम्ही मागं वगैरे या थोडे आणि मागून या टेकडीवर चढा आणि मग पुढे तुम्हाला जाता येईल, तिथून रस्ता नाहीये. तर मग आम्ही कसे तरी ते चिखल तुडवत कसे तरी वाट काढत आम्ही आपले त्या टेकडीच्या दिशेने गेलो, वर टेकडीवर गेलो. बघतो तर तिथं अशी परिस्थिती होती की जवळपास काही गाव नाही आणि तिथं कोणी माणूस म्हणजे स्त्री, मैया किंवा बाबाजी कोणीही नाही आणि तिथं कोणी असण्याची शक्यताही नाही. तर मग आम्हाला असा प्रश्न पडला अरे मग आपल्याला कोणी, म्हणजे कोण होतं ते, इथं तर कोणीही नाहीये. म्हणजे आम्हाला असं वाटलं की बहुतेक नर्मदा मैयानेच आम्हाला मदत केली. असा एक आमचा पहिल्या दिवशीचाच तो अनुभव होता. आम्ही पुढं चालू लागलो. आम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं तुम्ही जास्त चालू नका, आणि आम्ही पहिल्या दिवशी 28 किलोमीटर चाललो. आणि आम्हाला कुठंही सबंध जिथं आम्ही पहिल्या तासातच जिथं आम्ही नकार दिला होता या आश्रमात की आम्हाला काही नको, आम्ही पुढे जाऊन खातो, तर आम्हाला सबंध दिवस कुठंही खायला प्यायला चहा काहीही मिळालं नाही. आणि शेवटी म्हणजे आता कधी येईल आश्रम करत संध्याकाळी अंधार पडायच्या वेळेला आम्ही त्या तिक्कड बाबांच्या आश्रमात आम्ही कसे तरी पोचलो. आणि तिथं गेल्यानंतर स्नान करून ज्यावेळी आम्हाला भोजन मिळालं, आम्ही भोजन ग्रहण केलं, त्यावेळी आमच्या डोक्यात विचार आला की आपण ऐकून म्हणजे सांगून सुद्धा आपण चूक केली पहिल्या दिवशी. आणि तो पहिल्या दिवशीच आम्हाला धडा मिळाला की आम्ही असं ठरवलं दुसऱ्या दिवशीपासून आपण कशालाही नाही म्हणायचं नाही. थांबा म्हणले थांबायचं, बसा म्हणले बसायचं, हे खा म्हणले हे खायचं, जा म्हणले जायचं. हा पहिला मोठा धडा. आणि तो पहिल्या दिवशीच अनुभव असा म्हणजे जबरदस्त आला की हे म्हणजे सत्य झालं. म्हणजे सत्य म्हणजे जे आपण म्हणतो आपण हे करतो की अरे काय होतंय याने, पण तसं नाहीये. तो अनुभव आला. हे मैयाने आम्हाला पहिल्या दिवशी दणका दिला. त्यावेळी आम्ही नर्मदेला आम्ही माफी मागितली की आता आम्ही हे असं काही करणार नाही. हा एक पहिला अनुभव. आणि त्यानंतर एक
म्हणजे परिक्रमेत लक्षात राहील म्हणजे असा अनुभव आम्ही दक्षिण तटावरून सुरुवात केली होती. आपण दक्षिण तटावरून जसे जातो विमलेश्वरच्या इथं नदी समुद्राला मिळते, अरबी समुद्राला, तिथून ती क्रॉस करायला लागते बोटीने. ती बोटीने वगैरे क्रॉस केली आणि उत्तर तटावर गेलो आम्ही. ते उत्तर तटावर गेल्यानंतर मिठी तलाई पासून पुढं आम्ही चालायला सुरुवात केली आणि देवास नावाचा जिल्हा आहे. त्या देवासमध्ये गावागावातून रस्ता जात होता. डांग नावाचं शहर, नमनपूर, टिपरास अशी गावं लागली लहान. आणि त्या टिपरासमध्ये आम्ही ज्यावेळी पोचलो त्यावेळी एक झोपडं म्हणजे टपरी वजा असं एक हे होतं, टपरी होती. आणि तिथं तो जो मुलगा होता, यंग होता एकदम, 29-30ला, आणि तो तिथं ते खायचे पदार्थ म्हणा, भजी, वडा, चहा असं तो विकत होता. आणि त्यांनी आम्हाला ओळखलं, अरे बाबाजी आपने पहचाना क्या. आम्ही बघितल्यावर एकदम आम्हाला लक्ष आलं, तो जो मुलगा होता ती टपरी चालवणारा, तो टपरी चालवणारा मुलगा आम्हाला विमलेश्वर पासून म्हणजे समुद्र क्रॉस करायच्या आधीच आम्हाला भेटला होता. तो आणि त्याचे वडील दुचाकीवरून ती परिक्रमा करत होते आणि त्यांची परिक्रमा पूर्ण झाली होती असं तो सांगत होता. मग आम्ही ओळखलं त्याला, पण त्यांनी मात्र आम्हाला ओळखलं लगेच की आप मिले थे मिठी तलाई को. आणि त्याने तो म्हणला, नाही आपको ये खाना ही पडेगा, आप इधर ना थोड़ा खाके आगे जाओ, 5 मिनट में आपको एक नदी लगेगी. तिथं आम्ही पुढं गेलो. दंतोनी नावाची ती नदी लागली आम्हाला, की जी पुढं म्हणजे अशा बऱ्याच नद्या आपल्याला वाटेत लागतात. तर त्या दंतोनी नदीमधून आम्ही पलीकडे याने जायचं असतं, छोट्या बोटीने. ते आम्ही तिथे बघितलं तर बरेच ते बोट हाताने वलवायची होती. त्या बोटीत ऑलरेडी एक 10-12 जण बसली होती. तर आम्ही त्या नावाड्याला म्हणलं, अरे आम्ही 10-12 जण पहले से ही बैठे हैं, हम 4 जन और पीछे भी 2 जन हैं, तो हम और उनके साथ मोटरसाइकिल और एक साइकिल वाला भी था, तो हम इसमें आप ऐसा करो, आप इनको छोड़ के आओ, हम बाद में आएंगे. तो म्हणलं नाही, सब बैठ जाएंगे. आम्ही 4 जण, आधी बसलेली 10-12 जण, आमच्या पाठीमागून ती 2 जण, सायकल, मोटरसायकल असं त्यात एवढ्या छोट्याशा बोटीत की ज्या साधारण नावेची कपॅसिटी 10-1 लोकांचीच होती, त्याच्यात आम्ही 16-17 जण, ती मोटरसायकल, सायकल असं सगळं बसून आम्ही म्हणलं ठीक आहे, हा नावाडी सांगतोय म्हणल्यावर याला अनुभव असेल, जाऊ आपण. तर 15-20 फूटच आम्ही गेलो असू. आणि 15-20 फुटांवर तो जो सायकलवाला जो होता त्याला सगळे सांगत होते की आप नीचे बैठ जाओ. सायकलवरून परिक्रमा करत होता नर्मदा मैयाची. तर तो काही ऐकलं नाही त्याने, तो उभाच होता. आणि नाव जशी पुढं गेली ना तशी ती थोडी हालते. ती थोडी हल्ल्यावर काय झालं, त्याचा गेला तोल. आणि तो तोल गेल्यावर काय झालं, सायकल सकट तो नदीतच पडला. आणि नदीत तो जसा पडला ना, तो नदीत पडलाच. पण तो पडताना त्यांनी त्याचा जो धक्का त्याने जो हे दिला ना, त्यांनी बोट पूर्ण कलंडली. आणि दोन्हीकडे बसवलेले असतात लोक, त्यामुळे म्हणजे एका क्षणाला असं वाटलं बहुतेक ही बोट उलटणार. आणि सगळे जोरजोरात ओरडायला लागले. म्हणजे आता काय करायचं क्षणभर आम्हाला काही कळेना. सगळे देवाचा धावा, नर्मदा मैयाचं धावा करायला लागले, श्रीरामाचा जय जयकार करायला लागले, ओरडायला लागले. आणि ह्या सगळ्या गडबडीत त्या नावाड्यांनी त्या सायकलवाल्यांनी पडताना सायकल सोडलीच नाही. त्यांनी त्या नावाड्यांनी त्या पडलेल्या माणसाला सायकल सकट परत बोटीत ठेवला, उचलला त्याला लिटर. म्हणजे हे कसं झालं हे देवच जाणे. म्हणजे आणि हे सगळं करत असताना ती बोट डगडगतच होती. म्हणजे आम्हाला पलीकडे खरं 5 मिनिटात आम्ही पोहोचणार होतो, पण आम्हाला इतकी मनातून धाकधूक सगळ्यांना झाली की आपण पोचतोय की नाही त्या किनाऱ्यावर, आपण पलीकडे बहुतेक आपण आपलं आज काय खरं नाही. म्हणजे काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असं जी आपली म्हण आहे ती आम्ही. आणि ती
आम्ही त्यात बसलो असताना आम्ही काय केलं, 5-10 मिनिटात आपण पलीकडे जाणार म्हणल्यावर कोणीही सॅक काढलेली नव्हती. म्हणजे जे सगळे परिक्रमावासीच होते जास्तीत जास्त, त्यांच्या पाठीवर 10 किलोचं कमीत कमी वजन होतं. म्हणजे ती जर पडली असती तर कोणीही काही काढलेलं नव्हतं, कोणाला बऱ्याचशा लोकांना पोहताही येत नव्हतं. म्हणजे आम्ही एक क्षणभर विचार केला की हे जर झालं असतं तर खूप मोठा प्रसंग, अनावस्था प्रसंग आपल्यावर ओढवला असता. आणि हे सगळं होऊन त्या नावाड्याला त्याचं काही सहज होतं, ऐसा तो होता है कुछ भी नाही होता, नाव तो पलटती नाही आहे. आम्ही इतका म्हणजे चीड आली होती, पण आम्ही शांत राहिलो. पलीकडच्या किनाऱ्यावर पोचलो आम्ही कसे तरी, आणि त्याला सगळ्यांनी सांगितलं अरे आपने गलत किया वगैरे. एक पलीकडचा माणूस जो होता तो येणार, त्यांनी त्याला सांगितलं अरे तू परिक्रमावासियों को अकेले ही लाना चाहिए था, ये दोनों को साइकिल और ये मोटरसाइकिल वाले को कैसे लाया, अगर कुछ हो जाता तो बड़ी बात होती. तर असा तो भयंकर प्रसंग, म्हणजे आम्ही धक्का बसला होता आम्हाला म्हणजे त्याच्यातून. पण आम्ही म्हणजे हा असा एक म्हणजे महाभयंकर, म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या आयुष्याची दोरी कच्ची आहे, पण आपली जी श्रद्धा आहे नर्मदेवरची, ती श्रद्धा खरी आहे आणि ती जास्त पक्की आहे. त्या प्रसंगावरून आम्हाला त्यावेळी लक्षात आलं. बरोबर. दादा काय सांगतील अनुभव कुठले? आम्ही 18 तारखेला सकाळी 9-9:30ला आम्ही काय ते हे केलं, संकल्प पूजा केली. संकल्प करताना मैयाला आमच्याकडून आम्ही यथाशक्ती आम्ही करणार आहोत असंच म्हणजे संकल्प केला होता. यथाशक्ती एवढ्यासाठी की शहरामध्ये आपण आयुष्य आपण आतापर्यंत काढलेलं, त्यामुळे अनवाणी करू किंवा अजून काहीतरी असं असं कुठलंही हे न करता आम्ही आमच्या लिमिटेशन्स आणि या सगळ्या मर्यादा लक्षात घेऊन मात्र प्रामाणिकपणे 100% पायी करू, एवढं फक्त आम्हाला तू शक्ती दे आणि आमच्याकडनं तू घडवून घे, असा संकल्प केला होता. की म्हणजे कारण घरावर सुद्धा आपण चप्पल घालून तिथं टाईल्सवर सुद्धा आपण चालत असतो, ते ह्याच्यामध्ये परिक्रमेमध्ये अनवाणी चालणं इट्स नेक्स्ट टू इम्पॉसिबल. त्यामुळे आम्ही असा संकल्प करूनच निघालो होतो आणि मैयाच्या कृपेने आमचं काही अडचण आली नाही त्याच्यामध्ये. बरं का, मला असं वाटतंय की नर्मदा परिक्रमेमध्ये असे दैवी अनुभव जे आपण म्हणतो त्याच्यापेक्षा सुद्धा तिथं जो माणुसकीचा अनुभव मिळतो का नाही, त्याची तुलना या दैवी अनुभवापेक्षा कितीतरी जास्त आहे. मला जर का विचारलं तर भयंकर, म्हणजे तिथं जो माणुसकीचा अनुभव आम्हाला आला तो माझ्या आतापर्यंतच्या आयुष्याच्या 60 वर्षांमध्ये जे मी न अनुभवलेल्या गोष्टी तिथं आम्हाला अनुभवायला मिळाल्या. तर एक तुम्हाला अंकलेश्वरवरून आम्ही जात असताना आणि दुपारची वेळ होती, तर दुपारच्या वेळेला आम्हाला तिथे ते आपल्या हातगाडीवरती ते सावरिया आईस्क्रीम वगैरे असं नावाने येत बघा, म्हणजे हातगाडीवरती आईस्क्रीम विकणार. तर आम्ही अंकलेश्वरवरनं नुकतेच निघालो होतो, त्यामुळे बराच मोठा जथ्था होता, म्हणजे जवळपास एक 20-25 जण परिक्रमावासी होते. तर आम्ही जात असताना त्यांनी आम्हाला थांबवलं. मला महाराज परिक्रमावासी हो रुक जाओ, आईस्क्रीम खा के. तर त्यांनी आमच्या बरोबर असलेले सगळे आणि येणाऱ्या प्रत्येक परिक्रमावासियाला तिथं थांबून तुम्हाला कुठला आईस्क्रीम पाहिजे का, तुम्हाला फालुदा पाहिजे का, तुम्हाला काय मिल्कशेक पाहिजे, म्हणजे वास्तविक पाहता त्या माणसाची एवढी काय ऐपत नाहीये की एवढ्या 20-25 जणांना ते जे काय म्हणतील ते आणि म्हणतील तितकं. म्हणजे त्याचं असंही काही नव्हतं की तुम्ही एक आईस्क्रीम खा आणि बाजूला, असं काही नव्हतं. तुम्हाला मन भरगे आपका बस, असं. म्हणजे त्या माणसाची दानत बघून आधी पहिलं इतकं हे वाटलं की अरे आपण त्याच्या जागी असतो म्हणजे लगेच आपण हिशोब केला असता. पण तो एक तिथे म्हणजे इतक्या सर्वसामान्य माणसाकडनं एक असा खूप छान अनुभव आला. आम्ही त्या बिमलेश्वरला, म्हणजे बिमलेश्वर थोडंसं म्हणजे आम्ही परिक्रमा करताना अगदी 80% आम्ही मैयाच्या किनाऱ्यानेच केली. म्हणजे असं आमचं ठरलेलंच होतं की मेन रोडवरनं फारसं न जाता मैया किनाऱ्याने जायचं. तर विमलेश्वर हे जरा थोडंसं आतल्या बाजूला आहे, म्हणजे तिकडं फारसे लोक जात नाहीत, म्हणजे थोडासा डिटूर होतो, एक 8-10 किलोमीटर आतमध्ये जाऊन मग तो परत मेन रोडला म्हणजे नेहमीच्या रस्त्याला मिळतो.
पण आम्ही किनाऱ्याने जायचं असल्यामुळे आम्ही विमलेश्वरला आतमध्ये गेलो. आणि विमलेश्वर नंतरचा जो प्रवास आहे तो अतिशय खडतर आहे जरा. विमलेश्वर पासून पुढे जो येणारा प्रवास आहे तो. तर तिथे आम्ही असं म्हणजे विमलेश्वरवरून निघालो आणि मग नंतर दुपारच्या वेळेला असं आम्ही एका म्हणजे एक मारुती किती एक 7-8 झोपड्या होत्या आणि तिथे आम्हाला त्या 100 दिवसाच्या परिक्रमेमध्ये कमीत कमी 1001 मारुतीची देवळं दिसली. प्रत्येक ठिकाणी छोटीशी देवळी सारखं आणि 4 खांब आणि वर थोडासा आडोसा आणि थोडासा आडोसा. तर तिथं आम्ही ऊन खूप होतं म्हणून आम्ही सावलीसाठी म्हणून त्या सावलीमध्ये बसलो आणि तेवढ्यात एक डंपर आला तिकडनं. म्हणजे तो माती वाहून नेणारा. म्हणजे तिकडं बरेच ठिकाणी याचं धरणाचं काम चालू आहे. तर तिथे एक असा डंपर मधनं एक 2-3 जण लोक उतरली आणि मग तो काय जोखून आपापल्या घरी. आणि घरं म्हणजे सुद्धा म्हणजे 4 बांबू रोवलेले आणि त्याला फक्त ते हिरवं कापड आपण जसं बघतो नाही ते आणि वरती पत्रा. म्हणजे पक्क घर एक पण नव्हतं. तर ते काय 2-3 उतरले ते आपापल्या घरी जायला लागले. आम्हाला तिथे त्या ह्याच्यात बसलेलं बघून एक जण माझ्याजवळ आला. मला म्हणला बाबाजी परिक्रमावासी हो. म्हणलं हा. मग त्यांनी जरा खिसे चाच पडले. म्हणजे त्याच्या अवताराकडे बघून बरं का म्हणजे इतका तो मळलेला होता. कारण तो काय माती बिती ट्रकमध्ये भरणारा तो असाच कामगार होता. तर त्यांनी शर्ट चाचपला, पॅन्ट बिंट बघितली कुठं आणि मोठ्या मुश्किलीने त्यांनी एक 10 रुपयाची नोट काढली. अशी एक 5-6 घड्या पडलेली, अतिशय जीर्ण झालेली, अगदी हातात उलगडली तरी फाटेल अशी परिस्थिती होती. आणि त्यांनी ती मला दिली. बाबाजी ये रख दो. मी त्याला म्हणलं अरे तुला आम्ही काहीतरी द्यायची हे खरं म्हणजे परिस्थिती आहे. म्हणलं हमारे पास पैसा है, हमें इसकी जरूरत नहीं है. नहीं बाबाजी रख दो. तर मी म्हटलं अरे हम नहीं रखेंगे. तो नहीं मैया को बुरा लगेगा. मी म्हणलं अरे पण आम्हाला पण म्हणलं नाही घेणार ते. तुझी परिस्थिती बघता तुझ्याकडे एक 10 रुपयाची नोट आहे ती सुद्धा तू आम्हाला देतोयस. तर तो ऐकायलाच तयार नाही. मी म्हणलं मैया आमच्यावर रागवली तरी चालेल पण आम्ही तुझे पैसे घेणार नाही. तसं एक 5 मिनिटं त्यांनी हुज्जत घातली. मी म्हणलं हो नाही सॉरी म्हणलं आम्ही अजिबात घेणार नाही. मग तो शेवटी गेला तिथनं निघून आणि 5 मिनिटांनी हातात 2 केळी घेऊन आला. त्यांनी त्या 10 रुपयाची कुठल्या तिथनं शेजारपर्यंत 2 केळी घेतली. महाराज आप तो ना नाही बोलू गे. मी तुम्हाला सांगतो मला इतकं वाईट वाटलं. अरे काय माणसाची दानत आहे. ज्या माणसाकडे आता शेवटचे 10 रुपये आहेत तो ते काढून परिक्रमावासियांना सेवा म्हणून देतोय. मला इतकं असं गैवरून आलं होतं का नाही की म्हणलं अरे काय आपण. आणि मी त्यावेळेला क्षणाला मला जाणवलं की अरे मी या जागी असतो तर मी हे केलं असतं का. आणि उत्तर नाहीच आलं. म्हणजे शहरी माणसांना आपण एवढं मोठं मन नाहीये. ज्या तिथल्या लोकांना ज्या मैयाबद्दल जे प्रेम आहे ना तर त्याची आधी गंमत सांगतो. आम्ही पहिल्या दिवशी म्हणजे त्या आश्रमामध्ये असताना म्हणजे असं तुमच्या ह्याचं मानदाताची परिक्रमा वगैरे करताना त्यामुळे आम्ही 1-1.5 दिवस आम्ही त्या ह्याच्यामध्ये राहिलो होतो आश्रमामध्ये. कुठला आश्रम तो गजानन महाराज आश्रम. तर तिथे मग असं बोलता बोलता असं नर्मदा वगैरे असं नदी असं. तर तिथे आम्हाला असं लक्षात आलं की तो माणूस आमच्या इतका खवळला ना. अरे वो क्या नदी आहे क्या वो मैया आहे. म्हणजे नर्मदा म्हणलं की त्याच्या पुढे जोड शब्द मैया आलाच पाहिजे. नर्मदा हा सुट्टा शब्द बोलत इतका त्यांनी आम्हाला पहिल्याच दिवशी ठोकून त्यांनी हे केलं की नाही. त्याच्या पुढे आम्ही कधीही नर्मदा म्हणलं की मैया हा शब्द आलाच पाहिजे. आणि त्यावेळेला मला असं जाणवलं की महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जशी नर्मदा मैया MP ची लाईफलाईन आहे ती तसं महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे सुद्धा खूप मोठ्या आणि छान नद्या आहेत. कृष्णा आहे, कोयना आहे, गोदावरी आहे. पण आपण कुठल्याही नदीला मैयाचा दर्जा दिलेला नाहीये. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ती लोक अगदी तळागाळातली सुद्धा असोत किंवा सुशिक्षित असोत ते मैयाचं पात्र किंवा पाणी खराब होणार नाही त्याच्यामध्ये परिक्रमावासियांना ते निक्षून सांगायचे की तिथं साबण लावायचा नाही, कपडे धुवायचे नाहीत. आणि ते सुद्धा आम्हाला दिसायचं की ते अत्यंत काटेकोरपणे पाळत होते. आणि म्हणजे त्या लोकांनी जो एक तो आदर आणि जो एक मैयाला जो दिलेला आहे की नाही. दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या लोकांनी आपण कुठल्याही एका नदीपासून सुरुवात करायला पाहिजे तिला मैयाचा दर्जा देऊन असं मला वाटतं.